कोकणशाही न्यूज चॅनलने हा जो उपक्रम राबवला आहे, वास्तविक याची गरजच होती की एखाद्या चॅनलने फक्त बातम्या लावण्यापेक्षा अशा विविध प्रकारचे जनजागृती, मी याला जनजागृती का म्हणेन तर आज अनेक क्षेत्रातले मान्यवर येथे उपस्थित आहेत आणि ही जी संकल्पना आहे की आगामी भविष्य काळात सिंधुदुर्ग कसा असेल ही फार छान संकल्पना आहे आणि या संकल्पनेवर आपण जे मत व्यक्त करणार आहोत, नुसतं मत व्यक्त करून इकडे न थांबता कुठेतरी हे सर्व लोकांपर्यंत जाणार आहे, ती आपली नैतिक जबाबदारीसुद्धा आहे. हे आज इथे व्यासपीठावर जे आज उपस्थित राहणार आहेत त्यांनी स्वीकारले पाहिजे आणि त्याच्यासाठी कोकणशाही हे चॅनल कारण ठरतं आहे. त्याच्यासाठी या त्यांच्या नवीन उपक्रमाला माझ्याकडून आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.